नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव। महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 3 जुलै 2025। सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता। कांदा दरामध्ये लवकरच होत आहे सुधारणा। तर मित्रांनो, बाजार समिती मुंबई या ठिकाणी आज आवक 7473 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंत्रे 1450 रुपये क्विंटल, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल। तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी। मुंबई येथील मित्रांनो, होते आजचे कांदा बाजारभाव।